ओय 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 ओय. किती बॉम्ब फोडताय? बाहेर आवाज येतोय. अरे लढाई चालू झाली तर बॉम्बस्फोट होणारच ना. कसरा फराळ केलाय, जुलाब लागले मला. सकाळपासून 10 वेळा जाऊन आलो. परत आले. आधी डॉक्टरकडे जाऊन लाईन लावून या पहिली. आज संडे आहे, दवाखाने बंद. आपल्या फॅमिली डॉक्टरला फोन लावून गोळ्या विचारू का? कर कर काय ते कॉल कर त्यांना आणि लवकर विचार गोळ्या काय आहेत त्या. लय त्रास होतोय सांग. हॅलो डॉक्टर. हा बोला. एक प्रॉब्लेम झालाय. अहो पण दवाखाना बंद आहे. माहिती आहे मला, पण आमच्या ह्यांना ना जुलाब होत. कधीपासून? काल रात्रीपासून. सारखी पातळ संडास करतायत. किती पातळ? खूप पातळ. म्हणजे किती पातळ? खूप म्हणजे खूप पातळ. अहो म्हणजे किती पातळ करतात? खूपच पातळ करतायत. अहो म्हणजे मला नीट सांगा किती पातळ करतात? अहो तुम्ही तोंडात भरून सूळ भरू शकता एवढी पातळ करतायत.